नमस्कार मित्रों, आपले या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे। अजून जर आपण या चॅनलला सब्सक्राइब केले नसेल तर सबस्क्राइब बटणावर क्लिक करून या चॅनलला सबस्क्राइब करा। आज मी आपणास महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम नोंदणीकृत बांधकाम कामगार यांच्या पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता 10वी व इयत्ता 12वी मध्ये 50% किंवा अधिक गुण मिळाल्यास रक्कम रुपये 10,000 इतके कामगार कल्याणकारी मंडळाकडून शैक्षणिक योजनेअंतर्गत अनुदान दिले जाते। त्यासाठी लागणारी कागदपत्रे आणि सदरचा फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा। तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। आपण पाहत आहात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडून बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता 10वी व इयत्ता 12वी मध्ये 50% गुण किंवा अधिक गुण मिळाल्यास रक्कम रुपये 10,000 इतके अनुदान दिले जाते। सदर योजनेचा फॉर्म अर्जदाराचा तपशील पहा। या ठिकाणी बांधकाम कामगारांनी आपले कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी ज्या तारखेला केली आहे ती नोंदणी दिनांक या ठिकाणी लिहा। आपले ओळखपत्राचे नूतनीकरण ज्या तारखेला आहे ती नूतनीकरणाची दिनांक या ठिकाणी लिहा। आवक दिनांक या ठिकाणी आपण ज्या दिवशी सदर योजनेचा फॉर्म दाखल करणार आहात ती तारीख या ठिकाणी लिहा। नोंदणी क्रमांक या ठिकाणी कामगार कल्याणकारी मंडळाकडे आपण नोंदणी केली आहे त्याचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी लिहा। त्यानंतर पहा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी आपला 12 अंकी आधार कार्ड क्रमांक लिहा। त्यानंतर पहा अर्जदाराची वैयक्तिक माहिती या ठिकाणी आपले पहिले नाव आपल्या वडिलांचे नाव आणि आपले आडनाव या ठिकाणी लिहा। त्यानंतर पहा या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक लिहा। या ठिकाणी आपण पुरुष कामगार असाल तर पुरुष लिहा, स्त्री कामगार असाल तर स्त्री लिहा। वैवाहिक स्थिती जी असेल ती या ठिकाणी नमूद करा। जन्मतारीख या ठिकाणी आपली जन्मतारीख लिहा। आज रोजी असणारे वय या ठिकाणी आपले नमूद करा। त्यानंतर पहा अर्जदाराचा बँक तपशील। बांधकाम कामगारांचे खाते हे मुख्यत्वे करून राष्ट्रीयकृत बँकेमध्ये असणे गरजेचे आहे। या ठिकाणी पहा आयएफएससी कोड आपल्या बँकेचा आयएफएससी कोड या ठिकाणी नमूद करा। आपल्या बँकेचे नाव लिहा, बँकेचे शाखेचे नाव लिहा। या ठिकाणी बँकेचा पत्रव्यवहार संपूर्ण पत्ता नमूद करा। खाते क्रमांक या ठिकाणी आपला खाते क्रमांक लिहा। आपण ज्या मुलाच्या नावाने सदरचा प्रस्ताव दाखल करणार आहात त्या मुलाचे नाव या ठिकाणी नमूद करा। त्याचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी लिहा। त्याचे वय या ठिकाणी नमूद करा। त्यानंतर पहा इयत्ता 10वी इयत्ता 12वी जे असेल ते लिहा। या ठिकाणी शाळा ऑब्लिक महाविद्यालयाचे नाव लिहा। या ठिकाणी शाळेचा महाविद्यालयाचा पत्ता नमूद करा। या ठिकाणी परीक्षाचा आसन क्रमांक नमूद करा। शिक्षण मंडळाचे नाव लिहा। उत्तीर्ण झाल्याचे वर्ष नमूद करा। 10वी मध्ये अथवा 12वी मध्ये मिळालेले गुण नमूद करा। या ठिकाणी एकूण गुण नमूद करा आणि या ठिकाणी आपली टक्केवारी लिहा। सर्वात महत्त्वाचे पहा यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला जोडावायचे आहेत। आपण जर 10वी पास असाल तर 10वीची गुणपत्रिका, आपण जर 12वी पास असाल तर 12वीची गुणपत्रिका, 2 नंबर पहा शाळेचे महाविद्यालयाचे ओळखपत्र, 3 नंबर पहा चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, 4 नंबर पहा लागू सदस्याचे आधार कार्ड, 5 नंबर पहा हमीपत्र आणि 6 नंबर रेशन कार्ड। आपणास हा फॉर्म हवा असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी याची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून आपण हा फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता। जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्त शेअर करा। धन्यवाद।